नमस्कार काव्यरसिको, आज जागतिक पुरुष दिन। तुम्हा सर्वांना पुरुष दिनाच्या शुभेच्छा। मनमोहक मराठी मालवणी कवितांमध्ये मी मनमोहन रोगे आपले स्वागत करतो। आज जागतिक पुरुष दिनाची पुरुष या शीर्षकाची कविता आपण ऐकूया। माणसांमध्ये दोन जाती, एक पुरुष आणि दुसरी स्त्री किंवा नरमादी सजीवांमध्ये, हे तर सर्वांना माहिती आहे। पण शिवाय आपल्या बोलण्यात किंवा आपल्या वाचण्यात आणखीन काही काळपुरुष, समाजपुरुष, युगपुरुष अशी विशेषणं येतात। म्हणजे एखाद्या पुरुषाने काही विशेष पराक्रम केला असेल तर रामकृष्ण, शिवाजी महाराज आहेत, वीर सावरकर आहेत, डॉक्टर आंबेडकर आहेत, तशा माणसांना आपण युगपुरुष वगैरे म्हणतो। तसंच आपली गीता आहे, भगवद्गीता, त्यात किंवा उपनिषदांमध्ये वगैरे असं सांगितलं जातं। ते मला इतके खूप सोप्या भाषेत सांगता येणार नाही। मी वाचलेले आहेत उपनिषद, 3-4 वाचले, गीता वाचली, त्यात की प्रत्येक सजीवात एक पुरुष असतो। मग हा जो नरमादी हा प्रकार आहे आणि त्यातला आपण पुरुष म्हणतो, पुरुष आणि स्त्री, तो हा पुरुष नव्हे। त्या पुरुषाची व्याख्या म्हटली तर खूप कठीण आहे आणि अगदी सोपी आहे। तर आज जो पुरुष दिन आहे तो अर्थातच स्त्री पुरुष ह्या पुरुषांमधला। तर पुरुष या विषयीची एक आता आपण आज कविता ऐकूया। कविते शीर्षकच आहे पुरुष। राकट थोडा थोडा रागीट, राकट थोडा थोडा रागीट, परिप्रेमळ जो असे धीट। राकट थोडा थोडा रागीट, प्रेमळ परी जो असे धीट। दुःखे संकटे पचवून नीट, चालत असे तो आपुली वाट। मग संकटे आली तर स्त्रिया हळव्या होतात, रडतात, पण पुरुष सहसा रडत नाही। म्हणून दुःख संकटे पचवून नीट, चालत असे तो आपुली वाट। जन्म होता ज्याचा वाटे कृतकृत्य, जन्म होता ज्याचा वाटे कृतकृत्य। कौतुक करीते मायबाप नित्य, पुत्र व्हावा ऐसा ज्याने फेडावा काळ। पुत्र व्हावा ऐसा ज्याने फेडावा काळ, जागे पितृवचना जैसा राम आणि श्रावण बाळ। बहीण असो मोठी वा लहान, बहीण असो मोठी वा लहान, भाऊ जणू तिचा पंचप्राण। बहीण असो मोठी वा लहान, भाऊ जणू तिचा पंचप्राण। असे प्रेम अनोखे भाऊ बहिणीचे, राहून दोन घरी जन्मभर जपायचे। राहून दोन घरी जन्मभर जपायचे। लग्नानंतर बहीण दुसऱ्या घरी जाते। विवाह पश्चात पुरुष होई पती, विवाह पश्चात पुरुष होई पती। पत्नी माने साता जन्माचा सोबती, विवाह पश्चात पुरुष होई पती। पत्नी माने साता जन्माचा सोबती। नव्या संसारी गुंतूनही जपे सारी नाती, नव्या संसारी गुंतूनही जपे सारी नाती। पती पत्नीच्या नात्याची न्यारी महती। निसरड्या वाटेत जो धरी बोट, निसरड्या वाटेत जो धरी बोट। स्वतः अर्धपोटी भरे मुलांचे पोट। निसरड्या वाटेत जो धरी बोट, स्वतः अर्धपोटी भरे मुलांचे पोट। सुखासाठी त्याच्या करे छातीचा कोट, मुलांच्या सुखासाठी त्यांच्याकडे छातीचा कोट। बापामुळे असे आनंदी सारं घरट, बापामुळे असेच आनंदी सारं घरट। काका मामा दीर आजोबा अन्य नाती, काका मामा दीर आजोबा अन्य नाती। एकाच जन्मी कर्तव्य सांगावी किती, काका मामा दीर आजोबा अन्य नाती। एकाच जन्मी कर्तव्य सांगावी किती। रावण कंस शकुनी कुणी असती, पुरुषांमध्ये खलंसुद्धा आहेत, वाईटसुद्धा आहेतच। रावण कंस शकुनी कुणी असती, परी खलासी रामकृष्ण दंडिती। पुरुष जरी वाईट असले, खल असले, तर त्यांना परत मारणारेसुद्धा पुरुषच आहेत रामकृष्णाच्या रूपाने। म्हणून काका मामा दीर आजोबा अन्य नाती। एकाच जन्मी कर्तव्य सांगावी किती। रावण कंस शकुनी कुणी असती, परी खलासी राम कृष्ण दंडिती। हर देही वसे आता एक पुरुष, हर देही
वसे आत एक पुरुष समाजवृत्ती समणित समाज पुरुष. हरदेही वसे आत एक पुरुष. हरदेही वसे आत एक पुरुष समाजवृत्ती समणित समाज पुरुष. समाजवृत्ती समणित समाज पुरुष. काळातीत काळपुरुष. काळातीत काळपुरुष युगांचा युगपुरुष. काळातीत काळपुरुष युगांचा युगपुरुष. वेद उपनिषदे याचा पाहावा पुरावा खास. वेद उपनिषदे पाहावा याचा पुरावा खास. धन्यवाद मित्रांनो. ही कविता आवडली लाईक करा, कमेंट करा, तुमच्या मित्रमंडळींना शेअर करा. तुमच्या मित्रमंडळींना ह्या चॅनलला कोण नवीन असेल किंवा जुन्याचा कोणात राहिला असेल चॅनल सबस्क्राईब करा. आता परत भेटूया आपण एक नवीन कविता घेऊन. धन्यवाद.